लबाड आहे पण मायाळू आहे खूप. माझ्या आवडीचा गुलाब आहे तो, म्हणून मग मी दाखवणार सगळ्यांना. गेल्या वर्षी आता पण त्यांची काका मला किती स्त्री असतो ते, म्हणजे बायकांना किती स्ट्रगल करावं लागतं. एकूण पुरुष तर करेलच. आणि 5 ते 7 मिनिटानंतर भाजी बघा आपली. वाघ्या आणि शेरू संध्याकाळचा नाश्ता वाट बघतात. दोघं जण बसलेत. कुणालचे बाबा तिकडे उभे आहेत, ते त्यांना नाश्ता येतात. त्यांच्या आवडीचं आहे ते. ए पोऱ्या, शेरू, वाघ्या, कान बघा दोघांचे कसे उभे राहिलेत ते. वाघ्या, आता तुम्ही किती पण बोलवा, काहीही करा, ते अजिबात ते दोघं जण जागचे हलणार नाही. बघा असे बसलेत. वाघ्या, शेरू, हे इकडे इकडे इकडे. हां, जरा 5 मिनटं राहू दे. ते जरा गरम पाण्यात नाही भिजत घालायचं. वाघे या या. हा माझा भाग्या गेला गेला बाबाच्या मागे गेला बघा. तुझं काय रे, तुझं काय रे. ते म्हणजे अजून मला दिलं कसं नाही, अजून मला दिलं कसं नाही. हां, बघूया बाहेर काय करतो बघूया, तुम्हाला दाखवते. आता की नाही संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि बाहेर की नाही कडाक्याचं ऊन आहे. त्याच्यामुळे आम्ही आता सध्या किचनमध्येच बसलोय वारा खात. तो बघा खेळतोय. सगळ्या वस्तू ना आमच्या बेडवरत्या, कपडेपासून सगळं सगळं आम्ही आता काहीच खाली ठेवत नाही, कारण हे दोघं जण सगळं ओढून काढतात. आणि हा बघा, हा परत आता मस्ती करायला लागलाय. माझे केस ओढला त्यांनी. शेरू मार दे ना. हा शेरू गेले गेले माझे केस गेले. आता बघा कॅमेरा वळवता आला असेल तर वळवला असं, अशी मरी नाही. हा डॅम्बिस ना, तू माझा भाग्या कुठे भाग्या दर खाऊ ये ये. हा माझा पोर लय शहाणा आहे बिचारा, साधा भोला. बघ गेला गेला. सोड त्याला, सोड सोड सोड. हा डॅम्बिस पोरगा आहे, डॅम्बिस. मगाशी मी झोपली होती, त्याने मला 5 मिनिटं पण झोपून न दिलं, अजिबात झोपून न दिला. ते कुणालचे बाबा होते ना तोपर्यंत शांत होता, आणि ते उठून जरा बाहेर गेले ना तसे माझे केस वगैरे सगळे त्याने वडून काढणार. बोला ह्यानी हा शांत आहे एकदम, हा बिचारा गप असतो. हा शेरू ना लय लबाड आहे, लबाड आहे पण मायाळू आहे खूप ना. माया खूप आहे त्याला ना. ते भिजलं असेल दे त्यांना दे. नाही ते हे होतं थोडंसं जरा नरम पडतं. चालेल. भूक लागली, खाऊची भूक लागली. खाऊ आहे, खाऊ आमचा संध्याकाळचा. भरपूर पाणी टाकलं. एवढं पाणी टाकतात. सावकाश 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 सावकाश. चालेल. हा त्या तोंडात पण क्लिप घेतला ना तरी. चला संध्याकाळचा टाइम झालाय, आपल्याला तर झाडांना पाणी घालायचंय. काढूया उद्याला, आता नको. हा उद्या काढूया. आता ऊन बघा थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजे थोडं थोडं बघा दिसतंय अजून समोर बघा तुम्ही. मागच्या साईडला पण घालायचं ना, ते म्हटलं आधी इकडे घालूया मग मागच्या साईडला. कुणाला तुम्ही का आला नाही आहे, पटापट काढून घ्या. हा मग तेच ना, सुरुवात करूया पाणी घालायला. तो दादा आला. हा घ्या शेरू, बघतो या. दादा आमच्यात लवकर आला काय रे. कुणाला आला बघा, आज लवकर सोडलं. जा पाणी बिणी पिजा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज संध्याकाळची सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. बेटा बरेच दिवस झाले संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर नाही केलं आहे, म्हटलं आज करूया. आज ना कुणालचे बाबा जरा खुश आहेत, जरा नाही खूप खुश आहेत. कारण तुम्हाला मी नंतरला सांगते थोड्या वेळाने. जरा झाडांना पाणी घालायचं ना मदत करते थोडीशी. मी ना चप्पल घालायला आली होती, पायाला ना ते खडे टोचतात ना, म्हणजे अगोदर काय वाटत नाही खडे बिडे टोचल्यानंतर. नंतरला मग आपण जेव्हा बसतो ना आरामात घरामध्ये तेव्हा जाम पाय मग दुखतात. मी कधी कधी कसं धावपळ होते ना माझी, तर मी विसरते चप्पल घालायला, पण नंतरला मला भरपूर त्रास होतो. थोडंसं ना झाडांचं पण आपल्या काम करायचं आहे आज. चला जरा पाणी घालून घेऊया, पटकन पटकन करूया. इकडनं गेली आणि तिकडनं आली.
अजून थोडंसं मला कडधान्य आहे ना ते पण साफ करायचं आहे. हे इकडं सगळा पसारा पडला आहे बघा, ते म्हटलं जरा उचलते. म्हटलं आपलं काम होईल तेव्हा होईल, पण हे जे आजूबाजूला पसरलं आहे काय बोलूया पसारा साम्राज्य, ते म्हटलं तेवढं साफ करून घेऊया आपण. चला मी कुठे घालू, इकडे का मागे? मागे नको, इथेच घालते ना मी पण. कुणाला जेव्हा म्हणतात जे करायचं ते करा. हा काय मस्त गुलाब आहे बा, कळी तर काय सॉलिड दिसते बा. थांबा तुम्हाला दाखवत्या. माझ्या आवडीचा गुलाब आहे तो, म्हणून मग मी दाखवणार सगळ्यांना. बघा तुम्ही सांगा खरोखर, बघा हा कलर बघा, आहे की नाही सुंदर? डबल कलर, डबल कलर. आता पाऊस चालू झाला ना की ह्याच्या फांद्या कटिंग करून ना लावणार आहे मी. खूप सुंदर दिसतो हा गुलाब, सफेद आणि पिंक कलर. फुलल्यावरती तर अजून छान दिसतो. त्याला खूप गप्पा गोष्टी झाल्या, पटापट पाणी मारून घेऊया. काय कुठपर्यंत पोहोचेल? सर्व झाड तेवढा नीट नाही फक्त बस. सर्व ती जेवढे सुके झाडं इकडे वरती झाडं सुकी लागली. आता हे आम्ही करताव ते ऑर्गॅनिक, ते तसा खतावरच जरा बारीक असतं आणि आम्ही करताव ते ऑर्गॅनिक. आता ऑर्गॅनिक म्हणजे आता आमच्याकडे कलिंगड आम्ही लावतो. सेंद्रिय, सेंद्रिय. आता आम्ही घरी करते समीक्षा आले, समीक्षा. नको असला की आधी हाय हो बरोबर शिवाय. ए तू बचत गटात आहे का? नाही तू? मी मुंबईला होती तर माझ्या बचत गट कुठं इथं मला पण टाकायचं ना नाव. वाटाण्याचा रस्ता. तयारी करायचे, वाटप करायला हवा उद्याला. तू गेल्या वर्षी दिलं होतंस ना मला? यंदा पण लागले. मी गेलेली ना त्याची. हां ती आजी आजारी होती ना तेव्हा गेलेली. तुला जेवायला नाही दिलेलं आज कोणी गोवान? मग ते कडू लिंबाचे पानं चावतोय ते पैसे चावतोस. तिला त्रास होतो ना म्हणून ते खाते. असं आहे काय? म्हणून ती घ्यायला बस खाली तरी बरं. हा जाते आता गं. काय फणस, फणस कोणता लावला कोणी त्याचा तुझ्या औषध? लहान लहान जाते तसा कापा तू माहेर नाही गेली आता? जाऊन आली ना त्याच्या. कधी गेली? तितकं जाम दिलेला तो तेव्हा. ती गेल्या वर्षी. आता पण त्यांची काकाने आणलेला आणि पाच कुठे मला दिले? आणि दिलेले काय जाम कुठे दिले? त्याशिवाय दिले तुला? काय लक्षात आहे काय? खाल्ली असेल. मग आता घरापर्यंत पोहोचले नाही. अरे पोचले, खाल्लान पण तिने विचारली ती. मुंबईवर आणलेले ते. त्याच्या मुंबईच्या आधीच ते त्याच्या आधीच्या टायमात दिलेले तिला. आता येऊन जवळजवळ मग आईशीकडनं येऊन महिना 2 महिने झाले का? नाही, 1 महिना पण नाही झाला. कधी गेलेली? ते मध्ये तू आम्हाला तरळ्यात भेटलीस तेव्हाच गेली होती ना जत्रेला. तेव्हा कुठं गेलेली? आता परत गेलेली. आता गेल्या महिन्यात. हा त्या दिवशी नाही आणले जाम घरी. कवळे होते रे. कवळे होते. मी तिथे 2दा जाम खाल्ले ते. त्या कवळे होते, ते कवळे हा. काढलेले. मी काही घरात आणले, मी 2 मी खाल्ले ते. मी सांगते काका घ्यायला, काका म्हणतो कवळे. हां ढगाळ वातावरण झालंय. आपलं सगळं सामान झाकून ठेवा आताचं. गरमी पण आहे ना त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही. हे असं जरा ढगाळ वातावरण येतं तेव्हा भीती वाटते. गरमी जास्त झाली की भीती वाटते. दुपारची गरमी जास्त असली ना ते पाऊस पडतो. थोडंसं आता घरातलं बघा आटपलं. घरातलं म्हणजे बाहेरचं. अजून पुढच्या दारात झाडू काढायचे. मग घरामध्ये जरा इथं बसलोय निवांत. एक 10-15 मिनटं बसतो आता. वारा चांगला येतो ना इथे. मस्त जागा आहे आपली. चांगली हवा, चांगला निसर्ग, सर्व चांगलंच आहे. नाही मगाशी मी व्हिडिओ हे करत होती ना एडिटिंगला घेतली तेव्हा बघितल्या मी बऱ्याच कमेंट आल्या होत्या. म्हणजे मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणाली होती की चॅनल बंद करायचं. म्हणजे विचार माझा चालला होता मनामध्ये आणि जे माझ्या मनात असतं नाही ते मी तुमच्याशी शेअर करते. तर तुमच्याशी बोलायच्या आधी ना कुणालच्या बाबांशी मी बोलली होती. ते जेव्हा मुंबईला होते ना त्यावेळेस. 1 मिनटं जरा मेसेज आला. तर तेव्हा ते काय बोलले नाही पण मुंबईवरनं गावी आल्यानंतर ते बोलले माझ्याशी. मला म्हणतात की चॅनल तू बंद करू नको कारण खूप मेहनत करून तू तुझं चॅनल उभं केलेलं आहेस. म्हणजे माझं अगदी 100% डिसिजन मी घेतला होता की नाही बंदच करूया. कारण मला आता कसं घराबाहेर जास्त तर पडता येत नाही आणि नेहमी डेली रुटीनचे ब्लॉग टाकणं पण म्हणजे कोणाला आवडेल नाही आवडेल
या पद्धतीने माझ्या डोक्यामध्ये असे विचार चालू होते. त्याच्यामुळे मग मी त्यांच्याशी बोलले होते. कारण कुणालचे बाबा नसले ना का मग मी घराच्या बाहेर पडत नाही. हा आडा आहे ना, त्या आड्याच्या आतच मी असते. कुठेच मला जाणं येणं होत नाही, कारण मार्केट वगैरे लांब आहे. कुणाल जातो मार्केटला वगैरे आणि तो सगळं सामान वगैरे घेऊन येतो. त्याच्यामुळे माझं जे काही असेल ना ते या आड्याच्या आतच असते. मग मी अजिबात आड्याच्या बाहेर पडत नाही. मी ते असतील ना तरच माझं बाहेर जाणं होतं, नाहीतर अजिबात नाही, घरातच. त्याच्यामुळे मी त्यांना असे फोनवरती बोलले होते आणि आल्यानंतर ते मला म्हणाले की नाही, तू चॅनल बंद करू नको. अगदी हे करून स्ट्रॉंग शब्दांनी मला बोलले होत्या. तर तू तुझं चॅनल स्वतःच्या कष्टाने उभे केलेस, म्हणजे 2 वर्ष झाले चॅनल आपलं चालू आहे आणि खूप मेहनत करून तू इथपर्यंत आलेस. म्हणजे पैशाचा विचार नाही, ते मला इतकं पण म्हणाले की पैशाबद्दल नाही, पैसा सोडून दे विषय, पण तुझं काय म्हणशील नाव. त्या प्रिया सुनील पवार हाय आज कोणतरी. स्त्रीला स्वतःचं नाव बनवायला किती स्त्री असतो ते, म्हणजे बायकांना किती स्ट्रगल करावं लागतं. एकूण पुरुष तर करेलच, बाहेर असतो घराच्या बाहेर पडत, त्याचं काम असतं. आता आम्ही बाहेर पडतो दिवसभर, आम्हाला काम आहे आमचं, कुठे ना कुठे लोक कनेक्ट असतात आमचे, स्त्रियांशी नसतात कनेक्टिव्ह. तुम्हाला लोकांना मेहनत करावी लागते. आता तुझं जेवढं झालं आहे, एवढं मेहनत करून झालेलं आपलं जे नाव, म्हणजे लोकांमध्ये आज आपला एवढा विश्वास आहे. लोकांनी आपल्याकडे चांगल्या लोकांनी बघितले, चांगली संबंध जोडलेली आहेत. एवढं सगळं करायला किती हे करावं लागतं माहिती आहे. ते आपण एका मिनिटात ते संपून नाही चालत ना. पैसा येतो जातो, पैशाला महत्व नाही आहे. पैसा आम्ही भरपूर बघितलं. तुझं स्वतःचं अस्तित्व, एक स्त्रीचं अस्तित्व बनवायला स्त्रीला किती मेहनत करावी लागते, काय असं होत नाही. आजच्या युगामध्ये लय कमी लोकांना होतं की तसे चान्स येतात, आणि जसा आलेला चान्स असा मोका कोणी सोडायचा पण नसतो आणि हे करायचं पण नसतं. हे चुकीचं आहे, म्हणजे ते पटत नाही म्हणून ते बोलत ते आहे, चुकीचंच आहे, ते कोणालाही पटणार नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट कशी मला पटली त्यांची. ते म्हणाले ना, तर माझं कसं 100% डिसिजन मी घेतला होता की नाही, आता हे आले ना का आपण बंद करूया. पण बरं झालं ते मला बोलले आणि ते मला पटलं. आणि तसं मी तुमच्याशी बोलली पण, म्हणजे तुमच्याशी पण मी शेअर करणार होती. बऱ्याच आपल्या ताईंच्या भरपूर अशा कमेंट आल्या की ताई अजिबात चॅनल बंद करू नका, तुम्ही जसे व्हिडिओ कराल ना डेली रुटीनचे ते पण आम्ही अगदी आवडीने बघू आणि आम्हाला आवडतात, म्हणजे आम्ही तुमचे फॅमिली मेंबर आहोत. तर ह्या सगळ्या कमेंट मी आज दुपारी वाचल्या ना, मला इतकं बरं वाटलं ना. त्याच्यामुळे कुठे पण जायचं म्हटलं ना का सगळ्या गोष्टींचा विचार करूनच जावं लागतं बाहेर. आणि एक हाऊसवाईफ असेल तर तुम्हाला पण माहिती असेल, तुम्ही पण हाऊसवाईफ आहात, तुम्ही पण समजू शकता कसं आपण सगळं मॅनेज करतो घरातलं आणि मगच बाहेर जातो. म्हणजे बाहेर फिरण्याचं सोडं, आपण साधं कुठे लग्न वगैरे असेल, कोणाच्या घरी कार्य असेल तरी पण सगळं घरातलं बघा आपल्याला आटपूनच जावं लागतं. त्याच्यामुळे म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं होतं ही गोष्ट की असं असं आहे सगळं म्हणून. पण बरं झालं कुणालच्या बाबा माझ्याशी बोलले म्हणून ते मला समजलं सगळ्या गोष्टी. आता काय चॅनल बंद नाही करणार मी, माझा पण डिसिजन झालेलं आहे. भले व्ह्यूज कमी आले ना तरी चालतील, पण चॅनल बंद नाही करायचं. आणि हा बघा आपला शेरू झोप काढून उठलेला आहे. झोपला होता ना, शांत होता. वाघ्या नसेल उठला तो शांत आहे. वाघ्या कुठे आहे, वाघ्या कुठे आहे? हा बघा आला, तो पण आला. ये ह्याला पण घे. हा बघा वाघ्या पण आला आपला. सावकाश ये बाबा. दिसतं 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 दिसतं. जा बरं. कान बघा ना कसे, म्हणजे भाग्याचे. सुसू आली ते बघतो बघ गेला. जा तुला जा सावकाश सावकाश. चला आता घरात जातो. आता आपलं घरातलं काम चालू होणार. जेवण करायचं, जरा दूध गरम करायचं आहे, जे काय आहे ते घरातलं शेअर करते. बघते जर का एखादी रेसिपी वाटली तर झटपट तुमच्याशी शेअर करते. अजून काही विचार नाही केला आता संध्याकाळी काय जेवण करायचं, बघू आता. आणि आता किचनमध्ये आपलं नेहमीचं काम जेवण करायचं. घरातली मंडळी काय करतात तुम्हाला सांगते. वाघ्या शेरू झोपलेले आहेत, माझ्या मागे तिथे झोपलेले, एकदम गाढ झोपे गेलेले आहेत दोघं पण. कुणाल अभ्यास करते, कुणालचे बाबा न्यूज बघतायत आणि मग मी आता आले किचनमध्ये जेवण करायला. एक रेसिपी तुमच्याशी झटपटीने शेअर करते. कडधान्याची रेसिपी आहे. मटकीची भाजी असते बघा, मस्त अशी मोड आलेली मटकी आहे. म्हणजे झटपट तुम्हाला दाखवते रेसिपी. आणि जोडीला मी करणार आहे त्याच्या भाकरी तांदळाची. म्हणजे आजचा जो मेनू आहे ना तो ठरला आहे. मग अशी घरामध्ये आली ना तर चहा पिता पिताच ठरलं की नाही आपण आज हे करूया म्हणून. त्याच्यामुळे जास्त असं विचार नाही करायला लागला मला जेवणाचा की आज काय करू म्हणून. चला पटकन झटपट आपण करून घेऊया. साहित्य बघा, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा भरपूर आणि लसूण, आणि ही आपली मस्त अशी मोड आलेली मटकी. सुकी भाजी करतोय आपण, खूप मस्त लागते भाजी आहे भाकरीवर.
त्याच्यामुळेच मला वाटलं तुमच्याशी शेअर करायला पाहिजे. आणि इथे आता मी कढईमध्ये ठेवलं तेल गरम करत. तेल थोडंसं जरा जास्त घ्यायचं, भाजी एकदम टेस्टी बनते. तर तेल आपलं बघा गरम झालंय. सगळ्यात आधी मी टाकते थोडंसं जिरं, नंतरला भरपूर असा कांदा टाकायचा, नंतर लसूण, आणि कांदा लसूण चांगलं असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला. कांदा लसूण लाल झाल्यावरती आपण आता तिखट टाकायचं, आपल्या चवीप्रमाणे तिखट टाकायचं. जरा मिक्स करून घेऊया. नंतरला टाकायचं ही कोथिंबीर आणि टोमॅटो. हा अशी जरा परतून घेऊया. थोडं थोडं बघा तेल आता सुटत चाललंय. आता आपण टाकूया हळद, नंतर ही टाकूया मटकी. आता टाकूया चवीप्रमाणे मीठ. आणि आता चांगली अशी ना परतून घेऊया. आता परतून झालं की आपण ह्यात टाकायचं पाणी. आता ह्याच्यावर ठेवूया झाकण, आणि त्या झाकणावर पण ठेवूया आपण थोडंसं पाणी टाकूया. आता ही भाजी एक 5-7 मिनिटांमध्ये शिजून जाईल. आणि एक 5 ते 7 मिनिटानंतर भाजी बघा आपली शिजली असणार. अशी सुकी भाजी ना आमच्याकडे आवडते खूप. त्यात टाकते आता गरम मसाला थोडासा. गॅस थोडा फास्ट करते, आणि जरा फक्त 1-2 मिनटं ना जरा सुकून देते. म्हणजे आतलं ते एक्स्ट्रा काही पाणी वगैरे बघा असतं ना रस्सा, तो पण सुकून गेल्यानंतर छान लागेल ती भाजी. आता ह्याच्यावर ठेवते झाकण, आणि आपण गॅस बंद करूया. बघ कशी शेपटे हलते वाघ्याची. वाघ्या, ओ वाघ्या, शेरू झोपला. चला आता गाई करा चला. आणि आमचा शेरू बघा इथे झोपलाय. शेरू जागा आहे, अजून झोपला नाही, पण त्याला आता झोप येते कारण गेला गेला गेला. काय बघितलं बघ रे, इतका शांत नसतो तो. इकडे झोप आली तरच तो शांत होतो. ये पोरे ये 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 इथे या. गरम काय होते. शेरू, गाई येते, गाई येते. झोपेला आला, झोपेला आला. डोळे बघ असे पेंगलेत. आता हा खेळायच्या मूडमध्ये आणि तो झोपायच्या मूडमध्ये. एक झोपायला असेल ना की दुसरा जागा असतो. बघा किती डोळ्यावर झोप आहे त्याच्या. हा बघा, हा पेंगला आहे साप एकदम. झोप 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 झोप. इथे गाद्या झोपी आहे, गाद्यावर झोपी, गाद्यावर झोपी. या या झोपा, इथे काय करायचं काय. अभ्यास बाकी आहे. हा झोपा झोपा, चला झोपा. ए मागे तिकडे तोंड करून त्याला झोपू द्या. चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. हे दोघंजणं खेळण्याच्या मूडमध्ये मला दिसतात. आता आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. बघा तर बॉल घे, तर बघ तो बॉल घे, जातो बघ, बॉल घे बॉल.